नमस्कार मित्रांनो, सुंदरा मनामध्ये भरली ह्या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की दौलतचे मित्र, त्याच्या हाताखालचे माणसं आणि दौलत सगळेजण दौलत परत आल्याचा आनंद साजरा करत असतात. मोठा जल्लोष साजरा करत असतात. गावातून तलवारी घेऊन मिरवणूक काढत असतात. तर तिथून आभ्या आणि दौलत किराणा सामान घेऊन जात असताना दौलत त्यांना बघतो, त्यांना अडवतो आणि म्हणतो की माझ्या आनंदामध्ये तुम्ही पण आनंद साजरा करा. अरे, तुम्हाला आनंद नाही झाला मी जेलमधून बाहेर पडल्याचा? मुक्या कल्प्या, त्यांच्या अंगावरती गुलाल टाका. त्याप्रमाणे मुक्या आणि कल्प्या आभ्या आणि लतिकाच्या अंगावर गुलाल टाकतात. कल्प्या मुक्या म्हणतात, चला आमच्या सेलिब्रेशनमध्ये तुम्ही सुद्धा भाग घ्या. तेव्हा आभ्या खूपच चिडतो आणि त्यांना मारायला पुढे होतो. तेव्हा लतिका त्याला अडवते आणि काहीतरी मारामारी करण्यापासून त्याला थांबवते आणि दोघंजणं ते घरी येतात. आणि घरी आल्यावर इकडे रात्री आप्पांना बरं वाटत नसतं, म्हणून तिथे बापू त्यांना भेटायला आलेले असतात. आभ्याला हे जेव्हा समजतं तेव्हा तो आप्पांकडे येतो आणि त्यांची चौकशी करायला लागतो. तो आप्पांना विचारतो की तुम्हाला बरं वाटतंय का? तेव्हा आप्पा त्यालाच विचारतात, तुला बरं वाटतंय का ते आधीच सांग, आणि हा गुलाल तुझ्या अंगावरती कसं काय, कुठून आला? तर आभ्या म्हणतो, आप्पा तसं काही नाही, गावामध्ये मिरवणूक होती ना, थोडासा गुलाल उडाला अंगावर. आप्पा म्हणतात, दौलतची मिरवणूक होती ना, तो गावामध्ये नंग्यात तलवारी घेऊन फिरतोय, दहशत पसरवतोय. तेव्हा आभ्या म्हणतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तेव्हा आप्पा काळजी करत त्याला विचारत असतात. ते त्याला म्हणतात, तो तुला भेटला होता का? तेव्हा आभ्या म्हणतो, अहो तो भेटला असू देत किंवा नसू देत, तुम्ही त्याची काही काळजी करू नका. आप्पांची समजूत काढत तो म्हणत असतो, अहो आबांची खुर्ची जावी म्हणून आपल्याला वेगळा प्रयत्न करण्याची काहीच गरज नाही आहे. त्यांचा मुलगा दौलत तेच काम करतोय. आणि असं ऐकल्यावर सगळेजण हसतात. आभ्या पुढे म्हणतो, तो काही सुटलेला नाही आहे, त्याला फक्त बेल मिळाली म्हणून तो एवढं सगळं करतो आहे. समजा उद्या तो कायद्याच्या कचाट्यातून सुटला तरी पण त्याला मी अजिबात सोडणार नाही. मी त्याला पाठवीन ना आईची माफी मागायला वरती. आभ्याचे हे शब्द ऐकून सगळ्यांना खूप टेन्शन येतं आणि काळजी वाटायला लागते. आप्पा त्याला समजायचा खूप प्रयत्न करतात, पण आभ्या अजिबात ऐकत नाही. तो म्हणतो, मला जे मी करायचं आहे ते करणारच, आणि तो उठून वरती निघून जातो. त्याच्या पाठीमागे लतिका लगेच त्याला समजवायला खोलीमध्ये येते. आभ्या शांतपणाने लतिकाला म्हणतो की लतिका, आपल्या आईबरोबर त्यांनी काय केलं आहे माहीत आहे ना तुला? असं तो गावामध्ये इतर किती जणांबरोबर करत असेल आणि किती जणांना मारून टाकलं असेल, आपल्याला काहीही माहिती नाही. आणि सगळ्यांना वाचवण्यासाठी मी एक खून केला तर काय बिघडलं? तर इकडे अक्कासाहेब झोपलेले असताना दौलत हळूच त्यांच्या खोलीमध्ये येतो आणि त्यांच्या बेडवरती उभा राहून त्यांचा गळा दाबत असतो. आता अक्कासाहेबांचा जर दौलतने खरंच खून केला तर तो पूर्णपणे अडकून जाईल आणि त्याला फाशीची शिक्षा ही नक्की होणारच. आणि आभ्याने ज्याप्रमाणे म्हटलेलं आहे, कायद्याच्या आधी तोच त्याला शिक्षा देईल, तर तो देईल का? आणि सगळेजण त्याला अडवतील का? आणि कायदा याच्यापुढे काय करेल हे बघणं खूपच रंजक असणार आहे. मित्रांनो, मालिकांच्या अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.